वहिनी एक मिनिट हा. अगं काय ग, तुला बजावलं होतं ना 10 आधी आत यायचं नाही. नाही तुमचं चालू देत ना, तोपर्यंत मी माझ्या कामाची तयारी करते. जमणार नाही, मला मध्ये मध्ये लुडबुड करणारी माणसं आवडत नाही, तू बाहेर जा. वहिनी आता फक्त 10-15 मिनिटं उरले आहेत. घड्याळ कळतं? हो. मग तू वेळे आधी आलीस का? ऍक्च्युली काय ना, मला माझ्या कामात बंडूजी हेल्प करायचे. कोण? बंडू? हो, ते मला थोडंफार मदत करायचे, पण आता ते नाही येत ना, मग मला डबल काम पडणार. म्हटलं लवकर जाऊन तयारी करूया. काही नको, तू बाहेर जाऊन बस, मी तुला बरोबर 10 हाक मारते. वहिनी बाहेर जा. वहिनी बंडू हिला कामात मदत करायचा म्हणे. करत असेल, पण त्याला काही एवढी आवड नव्हती. अगं म्हणूनच तर ना, मला तर जरा वेगळाच डाऊट येतो. कसला? अगं ते ग कुछ कुछ होता है टाइप. बरी आहेस ना, काही बोलतेस, मस्करी करू नकोस, कोणाला तरी खरं वाटेल. अगं मग मी सिरियसलीच बोलतेय. रंजू अगं वेडी आहेस का? बंडू कुठे, ही कुठे, काही बरोबरी तरी आहे का? मला आपलं वाटलं म्हणून मी बोलले. धन्य आहात आपण, हात चालवा आता, नाही तर ती बया पुन्हा येऊन उभी राहील. चला ठीक आहे. अहो काहीतरीच काय बाबूराव, अहो तुम्ही होतात म्हणून तर झालं सगळं हे. हा येतं आम्ही अजिबात ऐकून येणार नाही. अहो तुम्ही तो मुख्यमंत्र्यांना फोन लावलात ना, तिथं समजा चमत्कार झाला. हा ते ठीक आहे हो, पण मोबाईल कुणाचा होता? लताबाई हे बाकी हत्तीच झाला, पण मुख्यमंत्र्यांचा फोन नंबर तुमचा पाठ होता. तुम्ही मोबाईल म्हणजे तुमचा नाही आहे पाठ? चा आमचा कसला पाठ होतोय हो, नाही म्हणजे पाठ करण्याचा प्रयत्न करतो आणि पाठ झाला की मुख्यमंत्रीच बदलतो. पण खरं सांगू का बाबूराव तुम्हाला, ते एक नाटक होत. नाटक म्हणजे? मुख्यमंत्र्यांना फोन केलेलाच नव्हता. हो पण तुम्ही फोन तर केला होतात ना? फोन लावला हो, तुमचाच मोबाईल होता ना, त्याच्यावर जो नंबर दिसला तो फिरवला. कोणतरी बाई बोलत होती. बाई? कोण बाई? कोणता नंबर लावला तुम्ही? एक मिनिट हा. अहो हा तर आमच्या घरचाच नंबर आहे. एक मिनिट हा. हॅलो, हा मी बोलतोय. मगाशी कुणाचा फोन आला होता का? हा हा. नाही नाही आला असेल, चुकून चुकून. नाही तसं काय नाही, नाही म्हणजे कुठून तरी रॉंग नंबर आला असेल. हा हा. नाही नाही मी येतो येतो. हा संध्याकाळी येतो. हो येतो म्हणजे येतो नक्की. हा आमची मिसेस होती मगाशी तुमच्यावर फोनवर बोलली ती मुख्यमंत्री म्हणून. काय म्हणाले? काय म्हणणार, म्हणत होती समोरची बाई काय बोलत होती तेच कळत नव्हतं. शिवाजी मंदिरला भेटलो होतो काय, चाक याला काय येत. नमस्कार लताबाई. अरे नमस्ते नमस्ते. लताबाई तुमचे आभार मानायला आलोय. तुम्ही होतात म्हणून सगळं साध्य झालं, नाहीतर आमच्याने काही झालंच नसतं. आम्ही पण तेच सांगतोय बघापासून. काय नाही हो, मनात जिद्द असेल ना तर सगळं काही करता येतं बघा. सगळ्या बायकांनी एकत्र येणं गरजेचं होतं, हो की नाही? आणि आता यावेळेला मी होते, पुढच्या वेळेला तुम्ही सुद्धा हे करू शकाल. ते झालंच हो, पण आमची कुठे तुमच्यासारखी मुख्यमंत्र्यांपर्यंत ओळख आहे, त्यामुळे तुमचं असणं जास्त महत्वाचं.